एंड इज विजिबल. यस सर. नेटवर्क एकदम गेल्यामुळे प्रॉब्लेम झालेला. ओके, दिस व्हाट टू अबाउट पर्क्युलेशन टँक. पर्क्युलेशन टँक शॉर्ट मध्ये कोण सांगेल का? साइट सिलेक्शन मध्ये आपण काय बघितलं, टँक ज्या ठिकाणी तुम्ही हा पर्क्युलेशन टँक्स कन्स्ट्रक्ट करणार आहे त्या ठिकाणचं फाउंडेशन आहे ते परवियस असली पाहिजे, बेड्स फाउंडेशन, सो दॅट वॉटर शुड बी पर्क्युलेट थ्रू इट अँड इट विल जॉईन द ग्राउंड वॉटर टेबल. ओके, देन सफिशियंट नंबर ऑफ वेल्स शुड बी देअर ॲट डाऊन स्ट्रीम साईड ऑर कमांड एरिया सो दॅट यू कॅन रिचार्ज दिस वेल्स ॲज वेल एज बोरवेल्स. इफ नॉट यू कॅन डग इट. देन साईट ॲट विच बंड्स आर कन्स्ट्रक्टेड शुड हॅव सफिशियंट डिस्चार्ज. ज्या ठिकाणी तुम्ही हा बंड कन्स्ट्रक्ट करणार आहे त्या स्ट्रीम मध्ये सफिशियंट डिस्चार्ज असला पाहिजे वॉटरचा. ओके, साइड ऑफ स्ट्रीम शुड बी स्टीप. इफ द साइड आर नॉट स्टीप इट शुड बी मेड बाय राइजिंग द बोथ साइड. ओके, सो इट विल हेल्प टू राइज द लेवल अँड वॉटर शुड बी पर्क्युलेट थ्रू दिस परवियस फाउंडेशन. देन फॉर कन्स्ट्रक्शन द मटेरियल अँड लेबर शुड बी अवेलेबल नियर बाय द साइड. ओके, इट विल रिड्यूस द कन्स्ट्रक्शन कॉस्ट इफ मटेरियल इज लोकली अवेलेबल. ओके, तुमचं ट्रान्सपोर्टेशन कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट रिड्यूस होणार आहे. ओके, मटेरियल आणि लेबर जर लोकली अवेलेबल असेल तर इट ऑल्सो रिड्यूस द कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन. सो दिस इज नॉट द साइड सिलेक्शन. ओके, अजून काय पॉईंट आहेत का बघूया. ओके, दिस इज व्हॉट द साइड सिलेक्शन. देन अडवांटेजेस व्हॉट वी हॅव टू सी. ओके, द टोटल कॉस्ट ऑफ दिस प्रोजेक्ट इज व्हेरी लो. ओके, इट इज व्हॉट मेड from the locally available material and skilled labor is not required for this project to construct. Okay, so it is very important to reduce the total cost of the construction. Okay, the sites which are unsuitable for other type of irrigation may suitable for this type of schemes and thus better utilization of natural resources. Jaikani apan ata tumhi baghitle natural परवेस फाउंडेशन असेल तर तिथे आपण डॅम कन्स्ट्रक्ट करू शकत नाही. ओके, त्या ठिकाणी आपण हे पर्क्युलेशन टँक आहे ते कन्स्ट्रक्ट करतो आणि टू युटिलाइज दिस नॅचरल रिसोर्सेस लाईक स्ट्रीम, रिव्हर असेल, नाला असेल वगैरे, व्हॉट एव्हर इट मे बी. सो इन दॅट केस वी हॅव टू यूज ऑर युटिलाइज दिस वॉटर. ओके, फॉर इरिगेशन द इरिगेशन बेनिफिट्स ऑफ दिस पर्क्युलेशन टँक्स आर इनडायरेक्ट ॲज नो इरिगेशन आउटलेट्स इज प्रोव्हाइडेड फॉर कॅरिंग आउट द डायरेक्ट इरिगेशन. म्हणजे इरिगेशन आउटलेट म्हणजे काय, हेड रेग्युलेटरची गरज लागत नाही, इथं कॅनलची गरज लागत नाही. ओके, सो इट विल रिड्यूस ऑल्सो द कॉस्ट ऑफ दिस कनेक्शन. सो दिस इज व्हॉट द इट विल गेट द बेनिफिट ऑर यू कॅन से यू कॅन डायरेक्टली वॉटर विल बी प्रोव्हाइडेड टू द वेल्स थ्रू दिस ग्राउंड टेबल्स, ग्राउंड वॉटर टेबल्स डायरेक्टली. सो इट इज इन डायरेक्ट मेथड ऑफ इरिगेशन. ओके, सो दिस इज व्हॉट अडवांटेजेस. Disadvantage is what the area commanded by percolation tank is uncertain. Okay, uncertain area asliamule this is what the reason for that. This is that the exact passage of water through the soil subsoil is not easy and economical to locate. Zarth kay. Okay, exact mujhe kay jya thikai tumchi wells ahe. त्या ठिकाणी डायरेक्ट पाणी येईल का नाही याची गॅरंटी कमी असू शकते, कारण जे काय वॉटरचा पॅसेज आहे तो इट इज नॉट इझी ऑर लोकेट लोकेशन जे आहे ते आपण करायला थोडंसं अडचण येते. ओके, सो इट विल मे बी ऑर इट मे नॉट बी रिचार्ज दिस वेल्स. ओके, इट डिपेंड्स अपॉन द स्ट्रीम. सो दिस इज व्हॉट दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड एज अनसर्टन. ओके, सो एरिया कमांडेड बाय दिस पर्क्युलेशन टँक इज अनसर्टन. ओके, the efficiency is very low. Okay, efficiency tyamule jachi kami aste and the dam may slip and fail due to the seepage process. Okay, the pervious foundation asliamule seepage jast honar aahe ani je ka tumhi bonds construct kele it may be fail due to this seepage process. So these are the some disadvantage of this percolation tank. Okay, so this is what all about the percolation tank. Okay, त्याची काय मेंटेनन्सची चेकलिस्ट आहे. ओके, दिस इज द चेकलिस्ट फॉर मेंटेनन्स ऑफ पर्क्युलेशन टँक. स्पेशल इन्स्पेक्शन बिफोर द फर्स्ट फिलिंग
after the first billing, the special inspection after the served distressing event on a, or accident or incident should be carried out. Okay, first billing म्हणजे काय जे तुम्ही ज्यावेळेस कंस्ट्रक्ट करता सगळ्या त्यावेळेस इन्स्पेक्शन केलं जातं. ओके, परवियस साऊंड फाउंडेशन असल्यामुळं वी हॅव टू कंस्ट्रक्ट द बिल्डिंग सच वे दॅट इट शुड बी युटिलाइज्ड or you can you know, it should bear against these seepage forces. Okay, so please, while you have to provide at the center core, same as earthen dam you can construct. Okay, compaction is very important here. Okay, at different layer you have to compact this core as well as outer casing. Okay, with the help of optimum moisture content you have to compact this soil so that it should withstand against this seepage forces. Okay, so for periodical inspection is carried out on the basis of the following point: name of the project, that is what maintenance jo ka chart asto format asto tya prabhane tumhala he periodical inspection karava lagto. Okay, then type of height, type and height of the bandara and its capacity, important control levers, length of the bandara, storage capacity. They generally sagyasathi same asto bandara ase gunda dam ase kiwa percolation type. Okay, all these points should be considered while doing the inspection or you can say maintenance. Like capacity kya hai, jaise control levels mujhe FRL ke okay, level ja sakte sagle je kai reservoir asta tyachmule same asta. Tumhala ke inspection je vele carry karav lagta the points. Okay, what is the general condition of the embankment? Then is the crust profile at proper elevation and free from undulation ahe ka, local depression or heavings. Well, he je ka points ahet te during maintenance ahet tya velase baghitle jat. He sagle point generally sagla water resource je ka project ahet, dam asel, bandara asel, percolation tank asel, okay, or all these points will be considered. Okay, it is not only for percolation tank but all the type of water structure. Okay, so we get point at, is the concrete masonry spillway bar in good condition? Is there any leakage through the masonry or from the foundation? Is the coping over the spillway bar in good condition? Okay, is the energy dissipation arrangement, okay, downstream side la je kai arrangement asti energy dissipation ji, okay, bucket type asel ki mhanun tumcha te horizontal apron asel. Okay, that should be in good condition ahe ka baghitle jato. Is the wearing put on the top of percolation bund and coping on parapet intact? Okay, all these je ka points astat generally observation through observation it is inspect kel jato and tyachya var ka maintenance asel tar to carry kel jato, carry out kel jato. Okay, is the fronting on upstream and downstream faces masonry is good condition? Is the guide bunds is in good condition and pitching intact? Okay, whether guard stones and chain stones are provided on top of percolation bunds so they are in at proper place and position. Okay, guard stone kasati provide karto apan jar bridges baghitle, bridge small bridge asel, culverts asel. Okay, top la tithe tumhi jar side la baghitla road cha guard stones provide kelela asto, what is the purpose? That's काय पर्पज असतो? गार्ड स्टोन कशासाठी लावतो आपण? तुम्ही जर एखाद्या ब्रिज वरून चालला तर साईडला स्टोन तुम्हाला दिसतील, लावलेले दिसतात. टू रिड्यूस वॉटर प्रेशर गार्ड स्टोन्स अरबी मध्ये ते सांगितलं होतं रेल्वे ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये गार्ड स्टोन कशाला प्रोव्हाइड करतात ब्रिज वरती. It's provided for what? Reduce pitch charge. Guard stones. Safety sathi. Safety. जे काही यूजर्स तुम्ही जाता आता ब्रिज वरून ते गार्ड स्टोन मुळे तुम्हाला काय आयडिया येते? काय आयडिया येते तुम्हाला? ब्रिज त्या ह्याची बाउंड्री किती येते कळत? बाउंड्री आणि ज्या वेळेस त्यावरून पाणी जातं ड्युरिंग रेनी सीजन ज्यावेळेस तुम्हाला गार्ड स्टोन दिसत नाही त्यावेळेस समजायचं की पाण्याची लेवल आहे ती जास्त आहे त्या रोडवरून. गार्ड स्टोन वरून जर पाणी व्हायला लागलं तर समजायचं की वॉटर विल बी मोअर.
गास्टोनच्या खालून जर पाणी जात असेल तर म्हणायचं पाण्याचं प्रमाण कमी ओके त्या रोडवरती. सो दिस इज व्हॉट द मेन एम टू प्रोव्हाइड द गार्ड स्टोन्स. ओके ऍप्लिकेशन काय बघायचं, पर्क्युलेशन टँक इज कन्स्ट्रक्टेड टू मेन एम इज व्हॉट टू राइज द वॉटर लेवल ऑन अपस्ट्रीम फेस और अपस्ट्रीम साइड of percolation burn so that this stored water will be percolated through the bed of the tank and sides. Okay, this percolated water joins the groundwater table and it will recharge the well at the downstream side of the burn. Okay, so this raised water level in the well can be utilized for irrigation purpose. Okay, so it can be operated by the village cooperative societies, then flood control and general water management can be possible with the help of this percolation tank. Okay, this is all about the percolation tank. याच्यामध्ये कोणाला डाऊट आहे का बघा, percolation tank मध्ये any doubt in this percolation tank? Otherwise we will move towards lift irrigation. Any doubt in percolation? Yes or no? कोणा डाऊट आहे का पर्कोलेशन टॅग? ओके, सो वी मूव टुवर्ड्स द लिफ्ट इरिगेशन स्कीम. ओके, जनरली वी हॅव ऑब्झर्व दिस स्कीम. लिफ्ट इरिगेशन मीन्स व्हॉट? पहिल्या चॅप्टर मध्ये बघितलं होतं इरिगेशनचे टाइप मध्ये, त्याच्यामध्ये हा पॉइंट होता लिफ्ट इरिगेशन. लिफ्ट म्हणल्यानंतर लक्षात यायला पाहिजे तुम्हाला. पंपचा यूज करून इरिगेशन काय असणार आहे बघा, सोर्स ऑफ वॉटर जर आहे तो काय असणार आहे, कुठं असणार आहे सोर्स ऑफ वॉटर? रिव्हर, वेल. नाही, लेवलच चाललंय माझं. सोर्स ऑफ वॉटर जास्त कमी वरती असणार आहे, ओके. सो सोर्स ऑफ वॉटर विल बी अवेलेबल एट लोअर लेवल एज कम्पेअर टू वेअर यू आर गोइंग टू प्रोव्हाइड द वॉटर ऑर युअर फील्ड. ओके, फील्डची लेवल आहे ती वरती असणार आहे आणि तुमची वॉटरची लेवल आहे रिझर्वायरची, दॅट शुड बी ऍट बिलो. आतापर्यंत डॅमची लेवल वॉटरची जास्त होती, तुमचं फील्ड आहे ती डाऊनस्ट्रीम साईडला होती, लेवल कमी होती त्याची. So water will be reached by gravity, but here what happened? Water will not able to reach by gravity. You have to use the pumps to lift this water and you have to provide this water to the field. Okay, what is the difference actually? So lift irrigation means what? When the source of water is at lower level, or you can say as lower than the area to be irrigated. Okay, ज्या ठिकाणी तुम्हाला पाणी पोहोचवायचं irrigation सध्या त्यापेक्षा ह्याची लेवल आधी कमी असते सोर्स ऑफ वॉटरची. सो इन दॅट केस व्हॉट वी हॅव टू यूज द आर्टिफिशियल मीन्स लाईक पंप्स. ओके, पंपचा यूज करून दिस वॉटर विल बी लिफ्टेड. ओके, अँड दिस लिफ्टेड वॉटर फ्रॉम द लोअर टू हायर लेवल इज कॉल्ड एज व्हॉट? लिफ्ट इरिगेशन. ओके, सिम्पली व्हॉट यू हॅव टू रिमेंबर, सोर्स ऑफ वॉटर इज ॲट लोअर लेवल अँड यू हॅव टू प्रोव्हाइड दिस वॉटर ऑर वॉट एव्हर एरिया टू बी इरिगेटेड दॅट शुड बी ॲट हायर लेवल. So with the help of pumps you provide or you can supply this water. Okay, such a process or such type of scheme of irrigation is called as lift irrigation scheme. Okay, when merely through this gravity it is not possible, as it sangile praman, okay, it is not possible to divert flow of water to irrigable land. Okay, tar tumcha source of water kasa asnare kami lower level asliamule through gravity it is not possible to provide the water, so you are going to use the pumps.
lift the water and can be supplied to the land or eligible area. Okay, so similarly on higher banks, area cannot be irrigated by gravity. Okay, this is what the disadvantage. In such cases, lift irrigation system you have to install. Okay, ya tikani by gravity water pochu shakat nahi, tya tikani fakt you can use this lift irrigation scheme. Necessity काय बघा, what are the requirement of this lift irrigation scheme. So lift irrigation scheme is necessary under the following circumstances. Okay, where the area are lift out, okay, where the areas are lift out of the canal irrigation due to their high elevation, at that condition you have to use the lift irrigation. Okay, then the area where rainfall is uncertain and inadequate. So ya tikani rainfall uneven aste, okay, uncertainty jast aste, in that case you have to use this lift irrigation. You can store the water in the reservoir like well asel, wells asteel, okay, kiwa river asel, river sudha pan ti lower level la asel, tumchi field ahe ti upstream side overti asel, okay. Downstream च्या जे काही तुम्हाला वॉटर सप्लाय करायला आहे तो जर हायर लेवलला असेल, इन दॅट केस यू हॅव टू यूज दिस लिफ्ट इरिगेशन. ओके, सो वेअर सोर्स ऑफ वॉटर इज लोअर दॅन द एरिया टू बी इरिगेटेड, सेम थिंग्स. ओके, अंडर द लिफ्ट इरिगेशन स्कीम द सोर्स ऑफ वॉटर मे बी इन डिफरंट फॉर्म्स. आई वॉटर मे बी लिफ्टेड फ्रॉम रिव्हर, कॅनल असेल, वेल असेल, आता सांगितल्याप्रमाणे. ओके, सो दिस इन दॅट केस यू हॅव टू यूज दिस लिफ्ट इरिगेशन स्कीम. Okay, so water will be lifted from river asel, canal asel, well madhun asel. Okay, so this is what the lift, this is diagram bagayat apan layout kasa asto baga, this is what the layout. Okay, this is what your river or stream, whatever it may be, well kai asu shakto ito source of water. Okay, so this is what the main source of water, this is your ground level. Okay, then this is your intake well, intake pipelines. Okay, it ek well aste ja tikon tumhi pani collect karnar aahe tithe ek well construct keli jate, tya well la manaycha intake well, manje whatever water coming from this river, nala, okay, je kay asel te well, tya madhe ek intake well aste, tyachya madhe water collect keli jato pahilanda. Okay, through collecting this water it will be transferred through this intake pipeline. Okay, intake pipeline madhe he pani collect keli jate. ओके, आणि केलेलं पाणी एक जॅक वेल असतो. हा दिस इज व्हॉट हॉरिज, तुम्हाला हे स्ट्रक्चर दिसतंय रेक्टॅंग्युलर, दॅट इज व्हॉट युअर जॅक वेल. या जॅक वेल मध्ये ते पाणी आणलं जातं विथ द हेल्प ऑफ दिस पाईप्स. ओके, आणि हे नंतर ते एक सक्शन पाईप असतो, ह्या सक्शन पाईप मधून, ओके, हा सक्शन पाईप आहे तो पंपला कनेक्ट केलेला असतो. ओके, सो दिस सक्शन पाईप विल सक दिस वॉटर विच इज कमिंग फ्रॉम दिस इनटेक पाईपलाईन and can be lifted with the help of this centrifugal pump. Okay, pump cha sahayane pani ite varti lift kele jato. Okay, after lifting this water, okay, this is the pump house. A pump house madhe ha pump ayo install kelela asto. Okay, through this pump we have to raise the water level, okay, or sorry, lift the water. And okay, and through this rising mains, okay, this is the delivery pipe. की या पाईप मधून आहे ते पाणी डिलिव्हर केलं जातं. कुठं जातं बघा, ते नंतर सेकंड स्टेप असते. ओके, ज्या ठिकाणी जास्त अंडुलेशन असेल त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप पंप प्रोव्हाइड केले असतात. इथलं पाणी परत कुठे लिफ्ट केलं जातं, ओके, ह्या रिझर्व्ह, इथे एक स्टोरेज असतं वॉटरचं. ओके, जसे जसे वॉटरची म्हणजे ग्राउंडची लेवल वाढत जाईल तसे तसे पंप आहे ते, नंबर ऑफ पंप आहे ते इन्स्टॉल केले जातात अकॉर्डिंगली, म्हणजे रिक्वायरमेंट प्रमाणे. ओके, आता इथून हे पाणी इथं लिफ्ट केलेलं आहे. ओके, अँड इट विल बी स्टोअर्ड इन दिस, आफ्टर दिस दिस वॉटर विल बी डिलिव्हर्ड. ओके, सो आफ्टर दिस वॉटर इज गेटिंग लिफ्टेड, ओके, दिस शुड बी ट्रान्समिटेड ऑर यू कॅन से डिस्ट्रीब्युटेड टू द फील्ड्स. ओके, दिस इज व्हॉट द सिक्वेन्स इन विच दिस वॉटर विल बी लिफ्टेड अँड प्रोव्हाइडेड टू द पर्टिक्युलर फील्ड. ओके, सो दिस इज वॉट द लिफ्ट इरिगेशन स्कीम. आता याच्यामध्ये प्रत्येकाचे फंक्शन वेगवेगळे आहेत. इनटेक वॉल वेलचं काय फंक्शन आहे, इनटेक पाईप आता मी जनरली तुम्हाला सांगितलं.
ओके सो त्याचे वन बाय वन जे काय आहेत फंक्शन्स दॅट विल बी सीन. ओके लक्षात जनरली आलं का बघा सगळ्यांचे इनटेक व्हील कुठं असते, इनटेक पाईपलाईन कुठून असते, ओके नंतर जॅक व्हील असतो, जॅक व्हील मध्ये सक्शन पाईप असते, तिथून ती पंपच्या साह्याने सक्शन पाईप मधून हे पाणी इथे लिफ्ट केलं जातं. दिस इज पंपिंग हाऊस. ओके दिस इज द पंपिंग हाऊस पासून पुढे पाणी रायझिंग मीन्स किंवा डिलिव्हरी पाईप म्हणतो आपण ज्याला, त्याच्यातून ते डिलिव्हर केलं जातं. ओके जर सफिशियंट हाईट असेल तर एकच पंप असतो, जर तुमची हाईट जर जास्त असेल तर नंबर ऑफ पंप्स आहेत ते वाढत जातात. ओके स्टेज बाय स्टेज पाणी इथं कलेक्ट केलं तर इथून परत ते पाणी वर अजून पोचवलं जातं ज्या ठिकाणी तुम्हाला पोचवायचं आहे तिथपर्यंत. ओके सो दिस इज व्हॉट द लेआउट ऑफ द लिफ्ट इरिगेशन स्कीम. ओके इथं डायग्राम मध्ये तुम्हाला दिसेल वेगवेगळ्या ठिकाणी हे पंप्स प्रोव्हाइड केले असतात, जेवढा जास्त स्लोप असेल तेवढे जास्त नंबर ऑफ पंप्स तुम्हाला लागतील. ओके दिस वॉटर विल बी लिफ्टेड इन सच अ वे दॅट दिस इज द डायग्राम, ऍक्च्युअल डायग्राम यू कॅन सी. देन दीज आर द कंपोनंट्स ऑफ द सांगितले मी, इनटेक व्हील, इनलेट चेंबर, जॅक व्हील, इनलेट पाईप जॉईनिंग इनलेट चेंबर, पंपिंग हाऊस, रायझिंग मेन्स, डिलिव्हरी चेंबर, स्टोरेज टँक, वॉटर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, पंपिंग हाऊस विथ पंपिंग मशिनरी, ओके इंजिन अँड पंप्स टू बी इन्स्टॉल. ओके दीज आर द कंपोनंट्स दॅट इज शोन इन द लेआउट्स. ओके त्याचे वेगवेगळे फंक्शन असतात. ओके पहिलं बघा इनटेक व्हील, इनटेक व्हीलचं फंक्शन काय आहे, चॅनल इज कन्स्ट्रक्टेड फॉर डायव्हर्टिंग द फ्लो ऑफ वॉटर. ओके मग अशी मी आपल्या डायग्राम मध्ये तुम्हाला दाखवलं होतं इनटेक व्हील, त्याचं मेन एम काय असतं बघा, चॅनल इज कन्स्ट्रक्टेड फॉर डायव्हर्टिंग द फ्लो ऑफ वॉटर, जे काय रिव्हर किंवा कॅनाला तुमचं कॅनल काय असेल ते, त्याच्यामधून हे पाणी आहे ते डायव्हर्ट केलं जातं फ्लो. ओके इन टू द इनलेट चेंबर, इनलेट चेंबर मध्ये आणायचं काम करतं इनटेक व्हील. ओके आफ्टर टेकिंग द वॉटर इन टू द इनलेट चेंबर इट इज टू बी डायव्हर्टेड फॉर द पर्पज ऑफ इनटेक चॅनल इज कन्स्ट्रक्टेड. ओके जे काय पाणी तुम्ही त्या चॅनलमधून, चॅनल किंवा रिव्हर असेल नाला असेल त्याच्यामधून ते डायव्हर्ट करता आणि इनलेट चेंबरमध्ये पोहोचवता, इट इज द मेन एम ऑफ इनटेक व्हील. ओके देन इनलेट चेंबर म्हणजे काय बघा, दिस इज जनरली सर्क्युलर ऑर रेक्टेंग्युलर इन शेप. ओके चेंबर अँड दिस कन्स्ट्रक्टेड जस्ट नियर द बँक. ओके रिव्हरची बँक असेल त्याच्या नियर इट, नियर बाय इट इज कन्स्ट्रक्टेड, इट अवॉइड सिल्ट अँड डेब्रीज टू एंटर इन टू द जॅक व्हील. मेन एम काय बघा इनलेट चेंबरचं, इट अवॉइड द सिल्ट अँड डेब्रीज, जे काय पाण्याबरोबर येणारे डेब्रीज आणि सिल्ट आहेत दॅट शुड बी अवॉइडेड ऑर स्क्रीन्ड बाय दिस इनलेट चेंबर अँड दिस वॉटर विल बी गेट फिल्टर्ड अँड डिलिव्हर टू दिस जॅक व्हील्स. जॅक व्हील म्हणजे काय दाखवलं तुम्ही, दिस इज जॅक व्हील, इथं पाणी फिल्टर केलं जातं, जे काय सिल्ट आणि डेब्रीज आहेत ते इथे स्क्रीनिंग केलं जातं, जे काय वॉटर आहे ते क्लीन वॉटर आहे ते पुढे ट्रान्सफर केलं जातं जॅक व्हील मध्ये. ओके सो इट हॅज अ डिफरंट, ओके सिल्ट अँड इंटरसेट द जॅक व्हील, इट इज प्रोव्हाइडेड विथ स्टील मेश, ओके जाळी असते एक स्टीलची, त्या जाळीमध्ये सगळे सिल्ट आणि डेब्रीज आहेत ते अरेस्ट केले जातात आणि जे काही क्लीन वॉटर आहे ते पुढे प्रोव्हाइड केलं जातं. ओके सो so this is what the inlet chamber's function and it has different opening and different level. Okay tyacha pratyek level la different opening rahta ani tyatun je pani aithi enter kel jato water. Okay inlet chamber through jack well. Okay so jack well baka it is provided to facilitate location of an engine house above the high flood level. Okay jack well baka kay main aim baka, it provided to facilitate location of engine house. Ata engine house tumcha kuta asta जॅकवेलच्या बरोबर वरती प्रोव्हाइड केलं असतं आणि जॅकवेल जे आहे ते इट इज प्रोव्हाइडेड अबाव द हाय फ्लड लेवल, म्हणजे रिव्हर किंवा नाला हे मॅक्झिमम जी काय वॉटर लेवल आहे त्याच्यावरती हे जॅकवेलचं म्हणजे काय तुमची क्रस्ट असते ते प्रोव्हाइड केले असते आणि ह्याच्यावरती तुमचा पंप आहे तो इन्स्टॉल केला जातो. ओके सो जॅकवेल इज मेन एम इज व्हॉट, इट विल लोकेट द पोझिशन ऑफ द पंपिंग हाऊस. ओके दिस इज व्हॉट द मेन एम जॅकवेलचं, इट इज ऑलवेज प्रोव्हाइडेड अबाव द हाय फ्लड लेवल. ओके सो अलाउ द पंपिंग ड्युरिंग फ्लड, ज्यावेळेस पूर येतो नदीला त्यावेळेस सुद्धा तुम्ही पाण्याचे पंप करू शकता, त्यासाठी पोझिशन ऑफ जॅक व्हील इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट इज आर जनरली प्रोव्हाइडेड अबाव द हाय फ्लड लेवल. ओके इट फॅसिलिटेट लोकेशन ऑफ अन इंजिन हाऊस अबाव हाय फ्लड लेवल अँड अलाउ पंपिंग ड्युरिंग फ्लड. ओके दिस इज व्हॉट द मेन एम ऑफ जॅक व्हील.
The top of the jack veil is kept above hyperoid level and its diameter is in between 3.65 meter to 4.55. Okay, MCQ rahu shakto. Diameter of the jack veil. Okay, that should be in between 3.65 meter to 4.55 meter. Okay, and it is generally kept above high flood level. That is important. Okay, to avoid the flood. पुरामध्ये खाली जाऊ नये जॅकवेल म्हणजे पंप तुमचं पाण्याखाली जाऊ नये याच्यासाठी ही अरेंजमेंट असते जनरली. सो इनलेट पाईप, नेक्स्ट इज इनलेट पाईप टू कन्वे द वॉटर फ्रॉम इनलेट चेंबर. इनलेट चेंबर मधून हे पाणी कन्वे करण्यासाठी टू जॅकवेल. ओके, दिस इज जनरली व्हॉट इनलेट पाईप. वेल पासून जॅकवेल पर्यंत पाणी पोहोचवायचं काम आहे ते दिस इनलेट पाईपचं काम असतं ते. ओके, टू प्रोव्हाइड द वॉटर from inlet chamber to the jack veil. And inlet pipes are provided with proper graded. The proper slope dilela asto, ya slope madhun ne pani ate directly jack veil madhe enter karta. So then rising mains. Okay, rising main madhe kay pumping house pasun je pani pudu deliver karnyasathi. So it is the delivery pipe which transmit the water from veil to delivery chamber. Okay, the velocity in the pipe and discharge to be carried decided the size of rising main. त्याच्या मधून जेवढा तुम्ही डिस्चार्ज पाईप मधून देणार त्याच्यावरून त्या डायमीटर ठरवला rising main चा. Okay, so this is what the rising main. Its main aim to deliver or transfer the water from well to delivery chamber. Okay, then delivery chamber बघा. The water from the rising main is collected in delivery chamber and then it is allowed to flow in the fill ditches. Okay, so delivery chamber चं काय आहे, इट इज मेन एम टू कलेक्ट द वॉटर. ओके, फ्रॉम राइजिंग मेन मधून जे काही वॉटर येणार आहे दॅट शुड बी कलेक्टेड बाय दिस डिलिव्हरी चेंबर अँड इट इज अलाउड टू फ्लो इन द फील्ड डिचेस. नंतर ते काय फील्ड आहे ते नंतर ट्रान्सफर केलं जातं. सो दिस चेंबर ब्रेक्स हाय वेलॉसिटी अँड टर्बुलंट ऍक्शन ऑफ वॉटर. दॅट इज वॉट वॉटर विल बी स्टोअर्ड विथ द हेल्प ऑफ वॉट दिस राइजिंग मेन अँड इट विल ब्रेक द हाय वेलॉसिटी. ओके, मोठा असतं डिलिव्हरी चेंबर त्यामुळे जे काही हाय वेलॉसिटी आणि राइजिंग मेन मधून जे वॉटर येणार आहे दॅट शुड बी ब्रेक. This velocity will break, okay, in this delivery chamber and the dimension of this chamber will be 3 meter into 1.5 meter into 1 meter. This is what these dimensions generally. And to measure the discharge through delivery chamber, rectangular notch is made at the neck exist. Okay, to measure the discharge, jaka discharge tya jyamadhye yenar aahe delivery chamber madhun. Okay, that should be measured by providing the rectangular notches at its exist. Okay, tumhara practical zale astil mechanics, fluid mechanics madhe how to measure the discharge through these notches, rectangular notch, tumhara V notch asel, okay, trapezoidal asel. So this is what we have to measure the discharge. Okay, this is and next I tumchi water distribution system. Okay, it is the system which distributes water from delivery chamber to the field channel. Water distribution मध्ये कॅनल असेल जे काय तुमचं असेल पाईप असेल. ओके, दॅट शुड बी प्रोव्हाइडेड ऍट दिस डिलिव्हरी चेंबरच्या आउटलेटला. देन पंप हाऊस. ओके, पंप हाऊस मी सांगितलं, पंप हाऊस अँड पंपिंग मशिनरी. इट इज स्मॉल स्टोरेज रूम इन विच द पंप आर इन्स्टॉल्ड अँड लिव्ह द वॉटर for distribution. Okay, so design of pump should be according to the discharge to be made. Okay, design mhanje kay tyachi capacity jyachi pump chi ti kashavar asnar discharge varti kiti discharge aahe tumcha tyachya varti pump cha design asta tumcha. Okay, then generally 3 pumps are installed for design discharge. Okay, then engine house is constructed either for 2 to 3 engines with small storeroom for storing fuel, spark, je kay the instrument lagnar aahe maintenance sathi. Okay, that should be what your engine house. So this is what the components of lift irrigation scheme. Okay, in next lecture la apan baghu yachi process kay aahe, distribution kasa asta. Okay, today we have to stop here. कंपोनंट फक्त आज आपण बघितले लिफ्ट इरिगेशन स्कीमचे. अटेंडन्स तेवढी द्या मला सगळ्यांना.